मावशीच्या सर्वायकल मावशीला स्पॉन्डिलायसिस आहे आणि मावशीची आता 4थी सेटिंग आहे. 5वी सेटिंग. तुम्ही आल्या त्यावेळेस कशा होत्या म्हणजे कसं इकडे तिकडे मान जात होती तुमची? मला पाण्याचं कुठं घेता येत नव्हतं. असं बरं पाणी नव्हतं पिता येत ना? हा? बरं आता फरक किती पडलाय तुम्हाला? मला असं जवळजवळ निम्मा वाटत नाही. निम्मा फरक आहे. इकडे तिकडे मान करा बरं आता. आज आता दिवसापेक्षा एवढी पण जात नव्हती डायरेक्ट अशा या पोझिशनला होत्या अशा करायच्या मागं पुढं नाही का? फिरायचा तर विषयच नव्हता. थोडं पुढच्या आता परत एकदा मान सेट करणार आहे आपण आज.